ऊर्जा संवर्धनाचा नियम आहे, ऊर्जा संवर्धनाचा नियम, लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी, लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी म्हणजे ऊर्जा संवर्धनाचा नियम. आईन्स्टाईनचं एक चांगलं सूत्र आहे, E = mc². चांगलं म्हणण्यापेक्षा इट्स ट्रू अँड वन ऑफ द बेस्ट सूत्र. ओके, तर ऊर्जा संवर्धनाचा नियम काय सांगतो, एनर्जी कॅन नायदर बी क्रिएटेड नॉट बी डिस्ट्रॉयड. म्हणजेच काय, ऊर्जा निर्माणही करता येत नाही, निर्माण करता येत नाही व नष्ट करता येत नाही, नष्टही करता येत नाही. पण एका फॉर्ममधून म्हणजे एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारामध्ये रूपांतरित मात्र करता येते, रूपांतरित करता येते. ओके, एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये काय करता येऊ शकते, कन्वर्ट करता येऊ शकते. पृथ्वी तलावर असणारी कुठलीही एनर्जी असू दे, या ऊर्जेचं आपण रूपांतर करू शकतो. निर्माण आपण करू शकत नाही, ती नष्टसुद्धा आपण करू शकत नाही. हा एक चांगला ऊर्जा संवर्धनाचा नियम आहे. म्हणजे जर समजा तुम्हाला इलेक्ट्रिकल ऊर्जा बनवायची आहे, तर इलेक्ट्रिकल ऊर्जा बनवण्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे, एक जनरेटर फिरवला पाहिजे. जनरेटर कशाच्या सहाय्याने फिरवलं पाहिजे, ओके, जनरेटर कशाच्या सहाय्याने फिरवलं पाहिजे, टर्बाईनच्या सहाय्याने फिरवलं पाहिजे. म्हणजे त्या ठिकाणी कुठली ऊर्जा आली, यांत्रिक ऊर्जा. मग यांत्रिक ऊर्जेचं काय झालं, इलेक्ट्रिकल ऊर्जेमध्ये रूपांतर झालं. किंवा जर मोटर वापरली तर इलेक्ट्रिकलचं यांत्रिकमध्ये रूपांतर झालं. म्हणजेच काय, तुम्ही त्या ऊर्जेचं रूपांतर करू शकता, पण तुम्ही नवीन ऊर्जा निर्माण करू शकत नाही. हा नियम काय, ऊर्जा संवर्धनाचा नियम आहे. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, ऊर्जा निर्माणही करता येत नाही आणि नष्टही करता येत नाही, हा नियम खालीलपैकी कोणता, ऊर्जा संवर्धनाचा नियम किंवा लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. ओके.